या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा जागेवर भाजप लढणार, प्रभाकर सावंत यांची प्रतिक्रिया। चाकरमान्यांचा परतीचा प्रवास, रेल्वे स्थानक बस स्टँडवर मोठी गर्दी। आणि निलेश राणेंना आमदार कर, विशाल परबांचं गणरायाला साकडं। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। तुमच्या घरच्या स्वप्नाला बांधा आता हक्काचं नवं तोरण। आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत एक महत्वाकांक्षी 108 प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट। समर्थनगर, वैभववाडी, फोंडा रोड लगत वैभववाडी। भव्य प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड वॉल MS गेट सह। प्रकल्पासाठी मोठी विहीर, वॉटर टँक, त्यातून प्रत्येकाला पाणी पुरवठा, बस स्टॉप, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सह। मुलांसाठी CBSE स्कूलचं नियोजन, गार्डन आणि मन प्रसन्न ठेवणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरासोबतच ताजी हवा, डोंगराची नवलाई, पक्ष्यांची कुजबूज अशा निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आहोत नवा प्रकल्प, नवी कल्पना आणि नव्या सुविधा यांसह आपला 712, आपलं घर। आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर। समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। वैभववाडी, फोंडा रोड लगत वैभववाडी। अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर केळकर 9175 406764 9422 394625। राजेश खुरसंगे 8850 141167। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून आता शिवसेना भाजपमध्ये घमासान सुरू झालाय। यावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी देखील भाष्य केलंय। त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच चाललेले आणि याच्यामध्ये तेल ओतण्याचं काम उबाटा गटाचे खासदार विनायक राऊतांनी केलेलं आहे। भाजप कोणत्याही परिस्थितीत ही जागा शिवसेनेला देणार नाही असं म्हटलंय आणि याच्यावर पलटवार केलेला होता उदय सामंतांनी। राऊतांनी आम्हाला शिकू नये, राऊत आमची जागा ठरवणारे कोण, भाजपाने आम्ही बघून घेऊ। यानंतर कालच त्यांनी असं म्हटलेलं होतं की ही जागा जी आहे शिवसेनेला येईल आणि जी भाजप युतीतून लढेल शिवसेनेसोबत। आणि हे म्हणताना त्यांनी किरण सामंत यांच्या उमेदवारीबाबत स्पष्ट म्हटलेलं होतं की जर किरण सामंत इच्छुक असतील तर त्यांना पाठिंबा दिला जाईल आणि पूर्ण सामंत कुटुंब त्यांच्या पाठीशी असं म्हटलं होतं। या सगळ्या गोष्टीवर घमासान चालू असताना भाजपचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत प्रभाकर सावंत साहेब। खूप खूप स्वागत आहे कोकण 7 लाईव्ह मध्ये। काय सांगाल, राजकीय याच्यामध्ये फटाके वाचना पाहायला मिळाले होते, कारण पहिलं नितेश राणेंनी म्हटलेलं होतं की ही जागा भाजप लढवेल आणि याच्यानंतर हे सगळं रामायण सुरू झालंय। कसं बघता या सगळ्या दोन्ही विधानांकडे? उदय सामंत, दीपक केसरकर, नितेश राणे आणि यानंतर फोडणी दिली आहे ती विनायक राऊतांनी, कसं बघताय? कालची जी सन्माननीय उदय सामंत साहेबांची जी काही विधानं होती ती विधानांमध्ये त्यातल्या काही विधानांची भारतीय जनता पार्टी ही पूर्णतः सहमत आहे। विधान क्रमांक 1 आहे, त्यांनी असं म्हटलेलं होतं की मोदींचा महाविजय संकल्प 2024 जो आहे त्या संकल्पामध्ये लोकसभेची प्रत्येक जागा महत्वाची आहे। या विधानाशी मी 100% सहमत आहे। दुसरं त्यांनी सांगितलेलं की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा आहे ही जागा त्यातलीच एक आहे, त्याच्याशी सहमत आहे। तिसरं त्यांनी एक विषय सांगितलेला आहे की या सगळ्यामध्ये सेनेने लुडबुड करू नये, या विषयाशी मी पूर्णतः भारतीय जनता पार्टी सहमत आहे। चौथा विषय त्यांचं, चौथं विधान त्यांचं असं होतं की ही जागा युतीतून लढली जाणं, 100% ही जागा युतीतूनच लढली जाणार। फक्त त्यांच्या एका विधानाशी मी सहमत नाही किंवा त्यात थोडीशी दुरुस्ती करू इच्छितो की त्यांनी असं म्हटलंय की शिवसेना ही जागा लढणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे। पण मला एक सांगावंसं वाटतं
की ही जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी कमळ या निशाणीवर लढवणार आणि 3 लाखाच्या, त्यांनीच म्हटल्याप्रमाणे 3 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने भारतीय जनता पार्टी ही जागा जिंकणार. आणि दुसरं मला त्याला असं जोडायचं आहे की यामध्ये सेनेचाच पर्यायाने उदय सामंत साहेबांचा सुद्धा या जिंकण्यामध्ये मोलाचा सहभाग नक्कीच असणार आहे. त्यामुळे तेवढी दुरुस्ती केली पाहिजे. याचं कारण असं आहे की सेना युतीमध्ये येण्यापूर्वीच आम्ही लोकसभा प्रवासाच्या निमित्ताने या सगळ्या जागा 160 जागा ज्या लोकसभेच्या आहेत देशभरातल्या, त्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी आणि त्याचं उमेदवार निश्चित करणं किंवा त्याचं जिंकणं, ह्या सगळ्यावर आम्ही काम केलेलं आहे. ते काम सुरू आहे. सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री चव्हाण साहेब असतील, प्रमोदजी जठार जे लोकसभेचे प्रमुख आहेत, अतुलजी गायसेकर आहेत, आमदार नितेश राणे, निलेश राणे, राजन तेली, ही सगळी मंडळी, त्यांच्यासोबत अजय कुमार मिश्रा गृहराज्यमंत्री आहेत, बाळा भेगडे या सगळ्या योजनेचे प्रमुख आहेत, विनोदजी तावडे आहेत, ही सगळी मंडळी गेली 2 वर्ष सातत्याने ही जागा जिंकण्यासाठीची व्यूहरचना करत आहेत. त्यामुळे त्यांनी जर म्हटलं असेल की ही काळ्या दगडावरची रेष आहे, तर मला असं म्हणायचं आहे की काळ्या दगडावरची नुसती रेख नाही, तर भारतीय जनता पार्टी ही उमेदवारी कमळ या निशाणीवर लढणार आणि जिंकणार, ही काळ्या दगडावरची कोरीव रेघ आहे असं मला असं वाटतं. त्याकडे येतोय मी. विनायक राऊतांनी असं विधान केलेलं होतं, भाजप ही शिवसेनेला म्हणजे शिंदेगडाला जागा देणार नाही, कारण त्यांच्या कारनाम्याला भाजप कंटाळले आणि त्यांचं खच्चीकरण झालेलं आहे भाजपच्या महाराष्ट्रामध्ये. याच्यामध्ये काय तथ्य आहे का? 2 गोष्टी आहेत की विद्यमान खासदार विनायक राऊत साहेब जे आहेत, तर त्यांच्या दोन्ही वेळच्या विजयामध्ये भारतीय जनता पार्टीचं मोठं योगदान आहे. पण आता ते भारतीय जनता पार्टीवरचं जे प्रेम दाखवत आहेत ते थोडं पुतना मावशीचं प्रेम असल्यासारखं आहे. त्यामुळे मला त्यांना एक विनंती करावीशी वाटते की त्यांनी या सगळ्यामध्ये, या युतीच्या भानगडीमध्ये त्यांनी पडू नये. कारण शिंक्याचं पडेल आणि ह्याचं फावेल असं जे म्हणतात, तसं यावेळेला कोणतीही गोष्ट होणार नाही. युती ही एकसंध राहील आणि त्याचे निर्णय, त्याचे रिझल्ट तुम्हा सगळ्यांना चांगल्या पद्धतीने दिसतील. एक कॅल्क्युलेशन आपण करूया. 1,75,000चं मताधिक्य विनायक राऊतांचं 2019 मध्ये होतं, परंतु निलेश राणेंनी जी स्वाभिमान पक्षावर घेतलेली 3 लाख मतं, ही त्यांची पर्सनल मतं, हे पण विसरून चालता नाही, कारण फुल स्विंगली ते उतरलेले होते. तब्बल 3 लाख मतं, वैयक्तिक मतं निश्चितच मानायला हरकत नाही. आणि यानंतर जर विचार करता त्यांचं जे मताधिक्य आहे 1,75,000, भाजप असं म्हणतात, तेव्हा पण प्रमोद जठार म्हटलेलं होतं की 1.5 लाखाच्या वर जी मतदान आहे हे निव्वळ भाजपचं होतं आणि ते एक गट्टा त्यांना मिळालेलं होतं. हे जर त्यावेळी चित्र पलटलं असतं तर काय स्थिती असली असती, काय वाटतं 2019 मध्ये? 2019ला तर राणेसाहेबांचा प्रवेश जर 2019च्या पूर्वी झाला असता आणि सन्माननीय निलेशजी राणे जर उमेदवार असते, तर नक्कीच चांगल्या मताधिक्याने, ह्या सगळ्या कॅल्क्युलेशनच्या आधारे चांगल्या मताधिक्याने आम्ही हा विजय मिळवला असता. पण आता झालेली गोष्ट त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा 2024ला चांगल्या मताधिक्याने आपण ही सीट भारतीय जनता पार्टी जिंकेल असा मला विश्वास आहे. ह्या अनुषंगाने महत्वाचा प्रश्न येतोय की तुम्ही मदत केली, तुम्ही म्हटलं 1.5 लाखाच्या पेक्षा 1.5-2 लाख मतं जे भाजपने त्यांना दिली, आणि असं असताना युतीमधून विनायक राऊत निवडून आले आणि निवडून आल्यानंतर 18 खासदार असतील, त्यामधले विनायक राऊत एक होते. आणि अशा वेळी युती धर्म न पाळता विरोधी गटात जाऊन बसणं आणि मोदींना विरोध करणं, हे तरी तुम्हाला रुजलंय किंवा पटलंय का? नाही, बिलकुलच नाही. यावर अनेकदा राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर चर्चा झाली. त्यामुळे ती चर्चा पूर्ण करण्यामध्ये अर्थ नाही. खरं तर ते निवडून आले आणि त्यानंतरचे महाराष्ट्रातली सत्ताचं राजकारण सगळं बदलेपर्यंत ते सगळेजण सत्तेमध्ये सहभागी होते. त्यामुळे त्यांनी जो केलेला विषय आहे त्याचं नक्कीच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा पक्ष म्हणून नव्हे, तर ज्या जनतेने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे फोटो लावून ते जे विजयी झाले होते, तर ते सगळं जनतेला माहिती आहे. त्यामुळे तो जो वचपा आहे, तो जो बदला आहे, तो जनता यावेळेला त्यांच्यावर नक्कीच घेईल. भाजप म्हटल्यानंतर शिस्तीचा पक्ष मानला जातो, त्याग ह्या पक्षामध्ये आहे. प्रत्येक ज्याला तिकीट देईल त्याच्यासाठी कार्यकर्ते पेटून उठून काम करतात. नक्कीच त्यागाची गोष्ट असेल अशा वेळी आता किरण सामंतांची जवळपास घोषणा शिवसेनेच्याकडून केली जाते, म्हणजे किरण सामंत हेच सेनेचे उमेदवार असणार असं म्हटलं जात आहे. तुम्ही म्हटलं कमळ निशाणावर तुम्ही लढणार आहात. अशा वेळी किरण सामंत जर इच्छुक असेल तर काय शिवसेनेतून ती लढतील की भाजपच्याच कमळ चिन्हावर लढतील? नाही, भारतीय जनता पार्टी हा विषय असा आहे की तो व्यक्तिभोवती फिरत नाही. आता कालच्या विधानामध्ये पण असं होतं की कार्यकर्त्यांचा त्यांच्यावर दबाव आहे.
त्यामुळे मला नक्की असं म्हणायचं की भारतीय जनता पार्टी ही भारतीय जनता पार्टीचा स्वभाव हा दबावामुळे निर्णय घेण्याचा नक्कीच नाहीये. आणि भारतीय जनता पार्टीची पद्धत अशी आहे की भारतीय जनता पार्टी उमेदवारी अर्ज भरेपर्यंत कमळ हे निशाणीच प्रमाण म्हणून काम करतं. मग लोकसभेचा विषय असेल तर सन्मान्य मोदी साहेबांचे प्रत्येक ठिकाणी खासदारकीचे उमेदवार आहेत अशा अंगाने आम्ही काम करतो. विधानसभेचा विषय असेल तर सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस उमेदवार आहेत अशा अंगाने आम्ही काम करतो. त्यामुळे उमेदवार भविष्यातला कोण असणार यावर भाष्य करण्यासाठी किंवा यावर निर्णय घेण्यासाठी वरची मंडळी आहेत आणि ते तत्कालीन परिस्थितीमध्ये जो तो निर्णय घेतील. पण एवढं नक्की आहे की कमळ निशाणीवर निवडून आलेला खासदार या मतदारसंघाला पुढच्या कालावधीमध्ये मिळेल. एक महत्वाचा प्रश्न, रवींद्र चव्हाणांचा वाढदिवस होता, पालकमंत्री ते आहेत 20 तारीखला. त्यावेळी मुलाखत घेताना आम्ही त्यांना एक प्रश्न केला होता की तुम्ही यावेळी सिंधुदुर्ग रत्नागिरीचे भाजपचे उमेदवार असू शकणार का आणि तुम्हाला केंद्रात जायला आवडेल का? त्यावेळी त्यांनी स्पष्ट म्हटलेलं होतं कोणाला काय वाटतं, कोणाला काय आवडतं याला काय महत्व नसतं. भाजपचा निर्णय हा उमेदवारीचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डामध्ये घेतला जातो, त्याचा मी पण सदस्य आहे आणि बोर्ड निर्णय घेतं. ह्या विधानाकडे त्यांच्या कसं बघताय तुम्ही? नाही, नक्कीच तुमचा असा प्रश्न असणं किंवा जनतेचा काही आग्रह असणं किंवा लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल इकडचा उमेदवार असणं अशा काही गोष्टी असू शकतात. पण मला वाटतं रवींद्र चव्हाणांसारखे निष्ठावंत कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, सक्रिय आहेत आणि खूप चांगलं काम करत आहेत. त्यामुळे पक्षनिष्ठीला आमच्या इकडे फार महत्व आहे. भारतीय जनता पार्टी हा त्यागी आणि योगी लोकांचा पक्ष आहे. त्यामुळे आमच्याकडे पक्ष सांगेल, जसं आता त्यांनी सांगितलं की पार्लमेंटरी बोर्ड जे ठरवेल तोच उमेदवार असेल आणि तोच सगळ्यांना मान्य व्हायला पाहिजे अशी आमची प्रथा परंपरा आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने पुढे जे काय होईल त्या गोष्टी घडत जातील. एक महत्वाचा प्रश्न होतो, भाजपच्या वतीने जर उमेदवारीची चर्चा झाली, तर नारायण राणे पण केंद्रामध्ये आहेत, ते पण उमेदवार होऊ शकतात. निलेश राणेंनी चांगलं कमबॅक केलेलं होतं मागच्या वेळेस, ते पण उमेदवार होऊ शकतात. प्रसाद लाडांची पण दावेदारी मानली जाते. रवींद्र चव्हाण ते पण कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये त्यांचं काम आहे, ते पण उमेदवार होऊ शकतात. प्रमोद जठारांची पण एक दावेदारी पेश केली जाते. याशिवाय काही युवक उमेदवार पण असू शकतात. अशा वेळी काय वाटतं भाजपचा उमेदवार कोण असेल? नाही, आमचं आता जसं तुम्ही सांगितलं तर आमचं भारतीय जनता पार्टीचं सौभाग्य असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये लढण्यासाठी इतक्या सगळ्या उमेदवारांची, संभाव्य उमेदवारांची नावं आपण सांगितली. त्यामुळे ते भारतीय जनता पार्टीचं सौभाग्य आहे. त्यामुळे इतकं नक्की आहे की इतके उमेदवार जर इच्छुक असतील किंवा लायक असतील तर भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक काम खूप चांगलं आहे. त्यामुळे उद्या पक्ष जो निर्णय घेईल, पक्ष त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये जो उमेदवार योग्य वाटेल पार्लमेंटरी बोर्डला तो उमेदवार दिल्यानंतर विजय हा निश्चित आहे. त्यामुळे अमुकच एक उमेदवार व्हा असा भारतीय जनता पार्टीचा हे म्हणून आग्रह असणं हे जिल्हाध्यक्ष म्हणून मला तसं मांडता येणार नाही किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीचा कोणी पदाधिकारी अशा पद्धतीचं वक्तव्य करणार नाही. 2 दिवसापूर्वी आदित्य ठाकरेने दौरा केलेला होता कोकणचा. पहिल्यांदा ते चतुर्थीला कोकणामध्ये पाहायला मिळाले. या दौऱ्यात त्यांनी भाजपवर टीका केलेली की भाजप निवडणुका घ्यायला घाबरते आणि निवडणुका एकदा घ्या मग आम्ही आमची ताकद दाखवू, अशा पद्धतीने त्याने अप्रत्यक्ष तुम्हाला इशारा दिलेला होता. कशा अँगलने बघता या इशाऱ्याकडे? नाही, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंचं हे विधान काय फारसं गंभीरपणे घेण्याची गरज नाही. आमच्या सोशल मीडियावर कालच त्याच्यावर एक चर्चा झाली की आपल्याकडचा चाकरमानी आला किंवा कोणाचा गणपती सध्या बघायला गेला तरी अगरबत्तीचं पुढं आणि काहीतरी घेऊन जातं. तसं मोठा गाजावाजा करून झालेल्या दौऱ्यामध्ये त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला काही दिलेलं नाही. त्यामुळे त्यांच्या गप्पा फुकाच्या आहेत आणि निवडणुकीच्या गोष्टी कोणाला सांगतात ही लोक. आपण या सगळ्या निवडणुकीच्या इथे पूर्ण देशभर सेनेने उमेदवार उभं करायचा प्रयत्न केला आणि काय काय केलं, प्रत्येक ठिकाणी अपयश आले. त्यामुळे निवडणुकीला भारतीय जनता पार्टी घाबरत नाही. भारतीय जनता पार्टीने गेल्या 9 वर्षामध्ये ज्या निवडणुका लढवल्या आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने जिंकलेल्या आहेत आणि सगळीकडे 1 नंबरला पक्ष आहे. त्यामुळे त्यांचं हे विधान काय फार गंभीरतेने घेण्याचं, त्यांनी त्यांच्या पक्षाची काळजी करावी. आता राहिलेत किती, उमेदवारी द्यायला माणसं किती आहेत आणि त्यांचं जे गटातटाचं राजकारण आहे, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार थोडी मंडळी त्यांच्याकडे आता शिल्लक आहेत, कार्यकर्ता असेल, पण पदाधिकाऱ्यांमध्ये इतके गट आहेत, तर त्यांनी आधी आपलं जे काही घर आहे ते सगळं नीट करावं. त्यामुळे भाजपसारख्या पक्षावर त्यांनी टीका करण्याचा त्यांना नैतिक अधिकारही नाही आणि ते करू पण नाही. महिला आरक्षण जे खरोखर देशासाठी म्हणजे 2 मतं फक्त खासदारांची विरोधात पडली, बाकी जी मतं 452 मतं जी पडलेली होती ती बाजूने पडली. अशा वेळी त्याने दौऱ्यामध्ये असं म्हटलेलं होतं की महिला आरक्षण विधेयक हा एक जुमला आहे
आणि याला पलटवार करताना उदय सामंतांनी म्हटलेलं होतं, जर ते म्हणतात जुमला आहे तर त्यांनी स्पष्ट करावं त्या आरक्षणाला विरोध आहे, कारण त्यांच्याही खासदारांनी मतदान केलेलं आहे. कसं बघताय शिवसेना या आरक्षणाच्या बाबतीत त्यांचं हे विधान हे विरोधाभास जाणवतो काय तुम्हाला भाजपचे एक जिल्हाध्यक्ष म्हणून? ते विरोधाभास म्हणण्यापेक्षा मोदीजी जे काय निर्णय घेत आहेत किंवा मोदीजी जो काय ग्लोबल एक विचार करतायत राष्ट्र पुढे नेण्याचा, या देशाला परमवैभव मिळवण्याचा किंवा देश महासत्तेकडे नेण्याच्या विचारासाठी ज्या ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत ना त्या गोष्टी करतायत. पण हे पक्ष असे आहेत, सेना वगैरे हे पक्ष आणि हे नेते असे आहेत की या लोकांना त्या विषयाची व्याप्तीच समजत नाही. त्यामुळे महिला विधेयक काय आहे, त्यामुळे देशावर किती मोठा परिणाम होणार आहे चांगल्या पद्धतीचा सकारात्मक, या सगळ्या गोष्टी त्यांच्या आकलना पलीकडच्या आहेत. त्यामुळे त्यांचं विधान ज्यावेळी एखाद्या लोकसभेमध्ये ज्या 2 खासदारांनी विरोध केला तर ते मूळ ज्या विचारधारेतून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना महिलांसाठी हे सगळं करणं काय योग्य आहे असं त्यांच्या मुळात त्यांच्या विचारधारेमध्ये नाही. त्यामुळे त्यांचा विरोध आहे. म्हणजे म्हटलं तर 100% खासदारांनी त्याला जर त्या विधेयकाला पाठिंबा दिला असेल तर मागून ज्यांनी या विधेयकावर जुमला आहे असं म्हणण्याची गरज नाही. आणि त्यांची कल्पनाशक्ती थोडीशी कमी पडते. याचं कारण असं की हे काय लगेच होणारी गोष्ट नाही, त्याला पण काही प्रोसेस आहे. आणि त्या सगळ्या प्रोसेस नुसतं उद्याच्या 24च्या निवडणुकीला सामोरं जाताना या सगळ्या गोष्टीचं आश्वासन नाहीये, तर पुढे त्याच्या भरपूर प्रोसेस आहेत. आणि त्याची एक सुरुवात झाली आहे. 27 वर्षाच्या इतक्या प्रलंबित विषयाला मोदीजींनी खऱ्या अर्थाने न्याय दिलाय. मोदींचं या ठिकाणी मी तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर अभिनंदन करतो. आणि या सगळ्यांच्या अशा काही म्हणण्याकडे लक्ष देण्याची फार गरज नाही. त्यांची ती पेपर स्टेटमेंट आहेत किंवा बातमीपुरते विषय आहेत. सर एक शेवटचे 2 प्रश्न. हे सगळं होत असताना रवींद्र चव्हाण जे पालकमंत्री आहेत त्यांनी पहिल्यांदाच असं पनवेलपासून सिंधुदुर्गच्या झारापर्यंत प्रत्येक चाकरमान्यासाठी विशेष बांधकाम विभागाच्या स्टॉल उभारले. त्याच्या ठिकाणी त्यांना बिस्किट असेल, चहा असेल, पाण्याची सोय केली. वेगळं काय करून दाखवलं याचं कौतुक होतंय. कसं त्यांचं अभिनंदन करणार? तर रवींद्र चव्हाण साहेबांच्या कार्यपद्धतीकडे थोडंसं खूप डोळसपणे लोकांनी पाहण्याची गरज आहे असं मला वाटतं. कोकण या विषयामध्ये आपण अनेक वर्ष पर्यटन आणि ह्या सगळ्या विषयामध्ये आपण गोल फिरत होतो. त्याचं एक सर्किट पूर्ण व्हावं लागतं, ते झालं नव्हतं. आणि सन्मान्य राणेसाहेब असतील किंवा चव्हाण साहेब असतील ही सगळी मंडळी आता ते सर्किट पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा गोवा मुंबई जो आपला महामार्ग होता, तो महामार्ग इतकी वर्ष इतके प्रश्न होते आणि ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी या माणसाने 15-16 वेळा स्वतः दिवसभर दौरा केला, सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्र केलं, सगळी मोठ बांधली आणि हा पूर्ण केला. त्यानंतर इथे इतके अपघात होते. यावर्षी जर तुम्ही बघितलं असेल तर एकही गंभीर अपघात या रस्त्यावरती झाला नाही. प्रत्येकाला एक आश्वस्त केलं की तुम्हाला विश्रांतीची जागा आहे, तुम्हाला औषधोपचाराची सवय आहे, पोलिसांची सोय आहे, पोलिसांसाठीच्या सगळ्या पोलीस यंत्रणा तुमच्यासाठी कार्यरत आहे. अशा पद्धतीचं हे केलं. दुसरा परत असाच याच्यासारखाच एक चांगला विषय त्यांनी केला, तो कोकण रेल्वे मार्गावर जी स्टेशन आहेत ती सुसज्ज करण्याचा विषय घेतला, जो खूप मोठा विषय आहे. 100 कोटीची तरतूद आहे, 19 स्टेशन आहेत आणि आपल्या जिल्ह्यामधल्या सगळ्या स्टेशनला किंवा रत्नागिरीमध्येही सगळ्या स्टेशनवर त्यांचं ह्या पद्धतीचं काम चालू झालंय की जोडणारे रस्ते कॉन्क्रीटचे असतील आणि एक विमानतळासारखा तो सगळा आवार बनवण्याचं काम आहे. आणि मला वाटतं हायवे असेल किंवा हायवेवर उपलब्ध होणाऱ्या उद्या सोयी असतील सगळ्या आणि ह्या रेल्वे स्टेशनाचं सुशोभीकरण असेल, या सगळ्या मार्गाने उद्या पर्यटक आकर्षिला जाण्याची एक शक्यता आहे. बांधकाम मंत्री म्हणून त्यांच्या अखत्यारीत येणारं हे खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. शेवटचा प्रश्न. निवडणुका अनेक ज्या आहेत म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या निवडणुका थांबलेल्या. 1 नेशन 1 इलेक्शन याप्रमाणे आत्ता निवडणुका झाल्या चतुर्थीनंतर, भाजप कोकणामध्ये सज्ज आहे का? नाही, भारतीय जनता पार्टी गेल्या काही वर्षामध्ये संघटनात्मक काम इतकं भारतीय जनता पार्टीचं चांगलं झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक बूथवर 1+30 कार्यकर्त्यांची रचना झाली आहे. भारतीय जनता पार्टीचा सोशल मीडिया स्ट्रॉंग आहे. भारतीय जनता पार्टीने सगळ्या ज्या मोदींच्या आणि सरकारच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप विकास कामं केलेली आहेत. पालकमंत्री असतील, राणेसाहेब असतील, आमचे आमदार असतील, सगळ्यांच्या माध्यमातून. आणि संघटनात्मक काम सुद्धा चांगलं झालंय. एक चांगलं वातावरण जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी कुठल्याही निवडणुका जरी झाल्या तरी भारतीय जनता पार्टी 100% विजय त्या ठिकाणी मिळवेल, यात कोणत्याही प्रकारचा संदेह नाही. युती असेल शिवसेना भाजप? हा, आता शिवसेना भाजप युती, सध्या तरी आपण शिवसेना भाजप युतीच्या सरकारमध्ये आहोत, त्यामुळे त्या पद्धतीचा विषय असू शकतो. धन्यवाद. आपल्यासोबत होते प्रभाकर सावंत जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत.
उदय सामंत यांनी म्हटलेलं होतं की शिवसेना हा भाजप बरोबर युतीमध्ये ही लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवेल. मात्र त्यालाच उत्तर देतात त्याने म्हटलंय की काळ्या दगडावरची काय भाजप ही जागा जिंकणार आहे युती सोबत. मात्र भाजप हा कमळ चिन्हाच्या निशाण्यावर इथला उमेदवार निवडणूक लढवेल आणि विजय होईल असा दावा त्यांनी केला पाहिला होता. कॅमेरामन वेदांत भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. पिंगुळी येथील अजय गावडे यांच्या घरी एकत्र कुटुंब पद्धतीत गणपतीचं पूजन करत असल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल 70 ते 80 लोक एकत्र येऊन या गणरायाचं पूजन करतात. याबाबतचा आमचे प्रतिनिधी भरत केसरकर यांनी घेतलेला आढावा.
कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे मी आहे. अजय गावडे कुटुंबियाचा हा जो गणपती आहे हा तब्बल 60-70 लोक एकत्र हा गणेशोत्सव साजरा करतात. तब्बल 3-4 पिढ्या हे सगळे लोक एकत्र येत आहेत. 5 ते 7 कुटुंबातील लोक आहेत आणि आज गौरी पूजन आहे. आपल्यासोबत अजय गावडे आहेत. काय सांगाल, कसा सण साजरा करता तुम्ही हा? हा सण म्हणजे हा एक 4थ्या दिवस देवी आणतायत आणि 5व्या दिवस हा एक पारंपरिक हे आहे, म्हणजे 150 वर्षाची ही परंपरा आहे, तीच आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे. 150 वर्षाची परंपरा आहे. किती कुटुंब आतापर्यंत हे पूजन करत आले? आजपर्यंत एक वैशिष्ट्य आहे की नवीन लग्न झालं त्या वर्षी की ती त्यांचं हे हौशपूजन हे त्या वर्षी चालू होतं. तसं आज या ठिकाणी नवीन लग्न झालेले जे जोडपं आहे त्यांचं आज पूजन झालेलं, म्हणजे आमच्याच कुटुंबातील एकच कुटुंब आहे हे सगळं एकाच कुटुंबातली हे झालेले आहेत. आणि 5 दिवस आज सालाप्रमाणे 5 दिवस गणपती असतो आणि 5व्या दिवशी हौशपूजन असतं. पहिल्यांदा तुम्ही नवीन लग्न, पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा. कसा क्षण आहे आणि कसा सेलिब्रेट करताय? एकदम मस्त क्षण आहे, असं एकदम मस्त वाटतं, एकदम हॅपी. नवीन लग्न झालं. हो. वहिनी काय सांगाल, गणेश चतुर्थीचं पहिलं गौरी पूजन आहे, मस्त. कसं साजरं करताय आणि कसा आनंद होतोय? मस्त. तुम्ही मूर्ती बनवताय, काय मूर्तीचं वैशिष्ट्य आहे आणि किती अंदाजे माती लागते, किती गोळ्याची माती लागते? मातीचा म्हणजे मातीची गणपती पहिला आम्ही बनवायचो, पण ते आता याचा प्रॉब्लेम असल्यामुळे आता आम्ही प्लॅस्टरचाच गणपती मागवतो. त्याच्यामुळे प्लॅस्टरचा गणपती आमचा हा 5 फूट गणपती असतो दरवर्षी. पण ह्या वर्षी जरा आम्ही छोटाच बनवलाय की जाण्या येण्याचा प्रॉब्लेम असतो म्हणून सगळे लोक येतात जातात तेव्हा विचारत असतात, तुम्ही गणपती हातमध्ये कसा काय घेऊन जाताय घरात एवढा मोठा, असा विषय असतो चालू. आम्ही हा गणपती जवळजवळ 2 महिने अगोदरच बनवतो आणि पेंटिंग अगोदर 4-5 दिवस करतो त्या गणपतीचा. किती वर्ष बनवताय गणपती यांचा? जवळ मी बनवत नाही, मी असतो पेंटिंगला फक्त. बनवणारे दुसऱ्या घरी पेंटर. त्यांचे बंधुराज आहेत. काका काय सांगाल, तुम्ही कसं सेलिब्रेट करताय हा सण? किती कुटुंब किती वर्ष साजरा करताय एकत्र येऊन? नक्की किती वर्ष झाली हे आम्हाला सांगता येणार नाही, पण ती पारंपरिक पद्धतीने 2-3 पिढ्यांचं तरी माहिती आहे. 2-3 पिढ्या हा कार्यक्रम या ठिकाणी चालतो एवढं ऐकून माहिती आहे. निश्चित किती वर्ष झाली हे आम्हाला निश्चित माहीत नाही या ठिकाणी, पण तो सध्या जसजशी परिस्थिती बदलतो तशी मोठ्या उत्साहाचा कार्यक्रम चालू होतोय. पूर्वी हा कार्यक्रम छोट्या पद्धतीत होत होता, आता कुटुंब मोठं झाल्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात चालला होतो. किती लोक आहेत कुटुंबात? एकंदर ह्या देवी किंवा बंदे सांगितलं म्हणजे 40 ते 50 लोक तर असतात नेहमी रोजच्या. दरवर्षी 11 वर्ष असतो, 11 दिवस असतो. दरवर्षी 11. आमचा सालाबादप्रमाणे 5 दिवस गणपती, पण उत्साहाचे दिवस असल्यामुळे किंवा उत्साह आता कुटुंबिक हे वाढल्यामुळे 11 दिवस असतो. पण काही असा प्रॉब्लेम अडचण असेल तर तो 5 दिवस असतो, त्यामुळे यावर्षी 5 दिवस आहे. मुंबईकर हो, नेहमी मुंबईकडे जे कुटुंब आहेत ते नेहमी या कार्यक्रमात 1 दिवस तरी येऊन जातात. शक्य 11 दिवस किंवा 5 दिवस शक्य नसलं तरी ह्या एका दिवसासाठी ते येऊन जातात ते सगळे.
स्त्रिया ज्या पूजन करतात म्हणजे गौरी पूजन करतात, किती वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो? हा 12 ते संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो. त्यांनी पण पूर्ण नाही म्हटलं 45 हे वाडीतील घर आहे त्या सगळ्या घरांना एक औषध देण्याची परंपरा आहे. ते पूर्ण झाल्यानंतर गौरी विसर्जन होते. म्हणजे 5-6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो. गौरी पूजन 4थ्या दिवशी होतं तुमच्याकडे, 5व्या दिवशी यावर्षी ना आमच्याकडे 4थ्या दिवशी गौरी येतात आणि वस्तीला थांबतात आणि 5व्या दिवशी त्यांचं विसर्जन होतं. आज विसर्जन होणार. आज विसर्जन होणार संध्याकाळी गावात त्यांचं. तू मुंबईला असतो का? हो. आणि हे सगळं पूर्वी तू एकटाच सण साजरा करायचा, हा. आता वहिनी आल्यात. हो. काय काल पूजन झालं, हो. कसं सेलिब्रेट केलं? एकदम गौरी वगैरे आणले आम्ही. हम्म. गौरीकडे पूजन करतात. हम्म. बाकी आता हे वंशाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी विसर्जन. पण हे सगळं करताना एकदम एकत्र कुटुंबात थोडं मस्त वाटतं. किती लोक आहेत एकत्र कुटुंबात अंदाजे? 40-50 माणसाच्या वर होईल. भीती वाटली नाही एवढी लोक बघून? नाही हा? नाही आणि सवय आहे. माहेर कुठे? गुजरातला गुजरात? वलसाड. हा वलसाड. तिकडून महाराष्ट्रात डायरेक्ट? हो लव्ह मॅरेज? लव्ह मॅरेज हा. कोकणामध्ये म्हणजे गुजरात वरून तू थेट कोकणामध्ये आले हो आणि पहिला गणपती उत्सव हा कोकणातला बघतोय, हो कसा फिलिंग होते? मस्त वाटत. हं? मस्त गुजरात मध्ये एकदम. असं साजरा होतो गणपती उत्सव? होतं पण आता असं नाही, कमी. मराठी बोलता येते ना? हो थोडं थोडं येत. मालवणी नाही अजिबात नाही, बोलता नाही येत. शिकावं लागेल. हो किती दिवस थांबलेस तू? आता थांबणार आहे? आता मी आहे 4-5 दिवस अजून. जॉब करते हो मुंबईला? मुंबईला. म्हणजे कोकण आवडलं का मुंबई आवडली? दोन्ही आवडले. दोन्ही आवडली. हा. एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि हे गुजरात मध्ये नसेल ना ओसा देण्याचा वगैरे. हा हे सूप घेतल्यानंतर कसा अनुभव होता मस्त. गावात फिरताना? अजून गेले नाही. गेले नाही, जाणार नाही आहे. जाणार आहे. टेन्शन नाही आलं? नाही नाही. वहिनी म्हणतात कोकण आवडतंय. हो. हा? कोकण आवडलंय तिला. इकडे ठेवणार नाही. गडे हे सगळं तुम्ही करताय, सगळी लोक एकत्र येतात आणि हा 5 दिवस माहोल कसा असतो? 5 दिवस एक सगळे टेन्शन बी नसतं. सगळ्या गोष्टी म्हणजे कधी 5 दिवस जातात ते पहिल्या दिवसपासून 5 दिवस कधी जातात हे समजतच नाही. कारण सकाळपासून हे पूजन वगैरे जातं, रात्रभर पूर्ण भजन करायचे आणि आमच्याकडे पण रात्रभर बंदच चालू असतात. पारंपरिकच चाललेलं असतं. आज सकाळी 5-6 वाजेपर्यंत भजन झालं. एक प्रसिद्ध बुवा आहे आमचा जिल्ह्यातला रवनाथ प्रसाद भजन मंडळ यमकर, यांनी ते सकाळी 5 वाजता भजन सादर केलं आज सकाळी येऊन. म्हणजे ही सालाबातली जी भजनं असतात ती आमच्याकडे नेहमी येतात, न चुकता ती येतात. त्यांना समजलं की आमचा आज 5 दिवस गणपती आहे, त्यामुळे जरा घाई झाली खूप. त्यामुळे ती आपली भजनं सादर करून गेलेत. एवढ्या छोट्या घरामध्ये सगळे राहतात सगळे. म्हणजे चतुर्थीच्या वेळी फक्त सगळे एकत्र येतात? गणपतीच्या वेळी सगळे एकत्रच येतो आम्ही. प्रत्येक जण आणि हो या वर्षातून हा एकच दिवस असा असतो की सगळे एकत्र येतो. गौरी गणपतीचा हा एकच दिवस आहे, सगळेजण एकत्र येतात या दिवशी. जसं फोंड्यामध्ये म्हणजे गौरी पठ्ठ्यामध्ये गौरीला मांसाहार करण्याची पद्धत आहे, अशी काही वेगळी परंपरा आहे? नाही मांसाहार अशी काय परंपरा वगैरे काही नाही. आणि गौरी गणपती असं हे नाही. म्हणजे कसं आमचं गणपती म्हणजे काही ठिकाणी कसं असतं गौरी आणि गणपती एकाच वेळी जातात, तसं आमचं काय हे नाही, प्रथा काल नाही. गौरी आली, काल गौरी आज विसर्जन होणार आहे. हे होते जे विसर्जनाच्या वेळी वेगळा काय माहोल? विसर्जन थाटामाट तसंच जसे गणपती पूजनचे जसं गणपती वेळी जसं विसर्जन कसं तसे ते विसर्जन होतं गौरीचं पण त्या ठिकाणी. आपल्यासोबत होते अजय गावडे आणि त्यांची कुटुंबीय. कोकणामध्ये विशेषतः सध्या महाराष्ट्रात किंवा देशभरात आपण बघतो की एकत्र कुटुंब पद्धत ही लोप पावत चाललेली आहे. मात्र कोकणामध्ये गावडे कुटुंबीय तब्बल 70 पेक्षा जास्त ही लोक गणपतीच्या निमित्ताने एकत्र येतात आणि गुण्यागोविंदाने सण साजरा करतात. विशेषतः गौरी पूजनाच्या वेळी आणि विसर्जनाच्या वेळी हा एक माहोल बघण्यासारखा असतो. दरवर्षी ज्याचं लग्न होतं त्याला ती प्रथा आहे, त्याला पूजन त्याच्या हस्ते केलं जातं. त्यावर्षी गुजरातच्या वहिनी आहेत ज्या त्या आल्यात विशेषतः महाराष्ट्रात आणि कोकणात, आणि त्या पण ह्या महाराष्ट्रातील म्हणजे कोकणातील गणेशोत्सवात रममान झाल्या पाहायला मिळतात. निश्चित अशी परंपरा लोकमान्य टिळकांनी जी परंपरा घालून दिली, सार्वजनिक गणेशोत्सव किंवा एकत्र येण्याची जी पद्धत ही खरोखरच एक वाखाणण्याजोगी या पिंगोळीतील गावडे कुटुंबामध्ये पाहायला मिळते. कॅमेरामन वेदांसह भरत केसरकर, कोकण सात लाईव्ह, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सातलाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. निलेश राणे यांना कुडाळ मालवण मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून दे असं साकडं भाजप युवा नेते विशाल परब यांनी सिंधुदुर्ग राजाला घातलंय. सिंधुदुर्ग राजाचं दर्शन घेत विधिवत पूजा विशाल परब यांनी केली. सर्वप्रथम मी सिंधुदुर्ग राजा गेले 14 वर्ष या आमच्या कुडाळ या आमच्या ऑफिसच्या समोर आम्ही दरवर्षी कार्यक्रम घेतला जातो आणि याचं आयोजन नियोजन आमचे सगळे कार्यकर्ते निलेश राणे साहेब, पूर्ण राणे कुटुंबीय आणि भारतीय जनता पक्ष यांच्या आयोजन नियोजनामध्ये होत असतं. आजचा कार्यक्रम गेले कित्येक वर्ष असा साजरा केला जातो. गेले 3 वर्ष कोविडची दुःखाची गेल्यानंतर मला वाटतं हे 4थं वर्ष आहे. हे परमेश्वराने सगळ्यांना चांगलं आरोग्य आयुष्य द्यावं आणि सगळ्यांचं आयुष्यामध्ये चांगलं घडावं एवढंच मी या परमेश्वराला आम्ही सगळे आमच्या पदाधिकाऱ्यांनी एक साकडं घातलंय की येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांचं कुटुंब आणि सगळ्यांचं आरोग्य हे चांगलं राहावं. तसंच आमच्या या कुडाळ मालवण मतदारसंघ आणि 3ही आमदारकीचे मतदारसंघ हे भारतीय जनता पक्षाचेच व्हावेत. इथला खासदार सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच व्हावा या परमेश्वराला आम्ही साकडं घातलेले आहे. आम्ही गारणं गेले 14 वर्ष घालतोय. परमेश्वर आम्हाला दरवर्षी आमच्या वतीने आमचे सगळे गावकर मंडळी हे गारणं घालतात. आमच्या मनासारखंच होत चाललंय. परंतु या वर्षी 2023-24 मध्ये खरोखरच आम्ही कळकळीचं परमेश्वराला गारणं घातलंय की आमच्या या मतदारसंघामध्ये आमचा हक्काचा घरचा माणूस भेटावा. आणि मला वाटतं आमचे रणजितजी देसाई साहेब म्हणा, प्रकाशजी मोरे साहेब म्हणा, दादा साहिल म्हणा आणि आमच्या तळागाळातील मला वाटतं मानगाव खोऱ्यातील आमचे आज बरेच कार्यकर्ते आलेत. आम्ही परमेश्वराला म्हणजे विनंती केली आणि आराधना केली की बाबा येणारा काळ हा आमच्या निलेशजी राणे साहेबांसाठी आमदार म्हणूनच ते पुढच्या वर्षी येणार एवढं आम्ही परमेश्वराकडे मागणी केली. बघा, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत. आम्ही सगळे सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून आम्ही कार्य करतोय. आमचा भारतीय जनता पक्षाचा निर्णय माननीय अमितजी शहासाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते नारायणराव राणे साहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वरिष्ठ नेते हा निर्णय घेतील. हा निर्णय देण्या एवढे आम्ही कोणी मोठे नाहीत, परंतु आमचा भारतीय जनता पक्ष आणि पक्ष हा मोठा होईल आणि इथला खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच राहील एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. नाही, मला केव्हाही प्रत्युत्तर द्यायला केव्हा आवडत नाहीत, परंतु मी एकच सांगतो की या मतदारसंघामध्ये एक आमदार खासदार शिवसेनेचा आहे की नाही, शिवसेना पण गेली त्यांच्या हातनं, आहे की नाही हे लोकांना कळत नाही. लोकांमध्ये तुम्ही कुठल्या टपरीवर जाऊन विचारा या मतदारसंघाला खासदार आहे का. त्यामुळे हक्काचा खासदार भारतीय जनता पक्षाचा येईल आणि तो लोकांसाठी काम करेल एवढं मी तुम्हाला सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सातलाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. चतुर्थीसाठी दाखल झालेले लाखो भाविक गौरी गणपती विसर्जन केल्यानंतर पुन्हा परतीच्या प्रवासासाठी निघाले. यावेळी कणकवली रेल्वे स्थानक, बस स्टँड आणि खासगी बसमध्ये प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. रेल्वे गाड्या 4 ते 5 तास लेट आहेत, तर खासगी बस देखील दुप्पट दर आकारत आहेत. कणकवली बस स्थानकात प्रवाशांच्या मोठ्या रांगा देखील लागल्याचं पाहायला मिळालं. याचा आढावा घेतलाय कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी. लाखो भाविक हे आता परतीच्या प्रवासासाठी निघत आहे, कारण गौरी गणपतीच्या 5 दिवसाच्या गणपती विसर्जनानंतर आज रविवार आहे आणि या रविवारच्या दिवशी बहुसंख्य
जे प्रवासी आहेत, गणेश भक्त आहेत, ते परत निघाले आहेत. आपण पाहतो आहोत की कणकवली बस स्थानकावर ही प्रवाशांनी केलेली मोठी गर्दी आणि जे बस स्थानकावर जाण्याची जी गाड्यांची संख्या आहे ती देखील मोठ्या प्रमाणात आली. ST बसने नियोजन केलं होतं, जादा बसेस देखील सोडण्यात आल्या होत्या. हे जी रेल्वे बस स्थानकाची परिस्थिती आपण बघतो की जे प्रवासी आहेत, ज्यांना जी ST मिळेल, ज्या ST त्यांनी तिकीट काढलं आहे ते ST मध्ये प्रत्येकजण बसत आहे आणि आपल्या परतीचा प्रवास करत आहे. आणि ही लाखो भाविक हे आता कोकणातून मुंबईला परतीच्या प्रवासासाठी निघाले असे एकंदरीत चित्र आहे. आपण बघितलं की खाजगी बसेसमध्ये देखील गर्दी आहे, कारण खाजगी बसेसचे दर देखील जास्त असले तरी देखील ते प्रवासी खाजगी बसला पसंती देत आहेत, कारण लवकर जाईल, वेळेवर मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आहे. कणकवली रेल्वे स्थानकाची परिस्थिती बघितली की तिथे देखील जास्त मोठ्या गर्दी होती, कारण प्रत्येक जो प्रवासी असतो पहिली पसंती रेल्वेच देतो. रेल्वे तिकीट नाही मिळालं तर अन्य पर्याय शोधतो आणि त्यामुळे रेल्वे स्थानकावर मोठी गर्दी झालेली होती, ती देखील आपण पाहिली. आता माझ्या पाठीमागे या बसेस, जादा बसेस सोडल्या त्या देखील झाल्या आहेत आणि रेल्वे असेल, बस असेल किंवा खाजगी बसेस असेल, या सर्वच ठिकाणी ही आता परतीच्या प्रवासासाठी कोकणातील चाकरमानी आता परत निघालेले आहेत. त्यामुळे यांचा सर्व गणेश भक्तांचा प्रवास सुखकर व्हावा हीच आपण एक गणेश गणरायाकडे प्रार्थना करतो. गणेश चतुर्थी निमित्त आता जे सर्व गणेश भक्त आपल्या कणकवलीमध्ये असतील, पूर्ण सिंधुदुर्गामध्ये आलेले असतील, त्यांच्या या सर्व आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सावंतवाडीतील निवासस्थानी विराजमान 5 दिवसांच्या गणरायाला शनिवारी भक्तिभावानं निरोप देण्यात आला. घराशेजारी पर्यावरणपूरक पद्धतीनं मंत्री केसरकर यांच्या गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी 5 दिवसांच्या गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. शनिवारी रात्री मंत्री केसरकर यांच्या उपस्थितीत गणरायाला भक्तिभावानं निरोप देण्यात आला. पूजा आरतीसह भक्तिमय वातावरणात गणरायाच्या मूर्तींचं घराशेजारी पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्षा पल्लवी केसरकर, शीतल केसरकर, लालबागचा राजा मंडळाचे माजी अध्यक्ष गणेश भोगटे, अमित केसरकर, अशोक केसरकर, युगा केसरकर आदींसह केसरकर कुटुंबीय उपस्थित होते. करू म्हणे बाबा साई, गाव माझे आई, गाव
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या. वरती फुलं खरं तर पर्यावरणात पूरक गणपती आणायचं माझ्या मोठे भाऊ दादांचं खूप दिवसाचं स्वप्न होतं. दरवर्षी आम्ही पर्यावरणपूरक गणपती आणतो आणि गणपतीचं वैशिष्ट्य असं असतं की पाण्यामध्ये ठेवल्याबरोबर 15 मिनिटाच्या आत गणपतीची पूर्ण मूर्ती त्या ठिकाणी विरघळून जाते आणि त्याच्यामुळे कुठलंही प्रदूषण होत नाही आणि त्याच्यामुळे एक मनाला समाधानसुद्धा वाटतं की गणपती बाप्पाला आपण व्यवस्थित निरोप देऊ शकलो आणि अर्थात प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या ज्या अशा पर्यावरणपूरक गणपतीच्या मूर्ती निर्माण केल्या जातात या मातीच्या मूर्तीसारख्याच असतात आणि त्याच्यामधलं मेन कंपोनंट ही मातीच असते आणि त्याच्यामुळे शाडूच्या मातीचे गणपती बनवावे हे जे काय धोरण आहे त्याचासुद्धा अवलंब होतो आणि पर्यावरणाचं संरक्षण होतं. परंतु त्याच्याचबरोबर आज अतिशय आनंदाने आणि कुठल्याही तऱ्हेचं विघ्न न येता 5 दिवसाच्या गणपती बाप्पांना सर्वांनी निरोप दिलेला आहे. त्यांना सर्वांना त्या वतीनेही गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी गणपती बाप्पांनी यावं आणि यावर्षीसुद्धा गणपती बाप्पाची किमया अशी आहे की गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू झाला. त्याच्यामुळे किमान पाण्याची तरी टंचाई पिण्याच्या पाण्याची येणार नाही. पुढचं जे पीक आहे हे पीक चांगलं येऊ शकेल आणि जे नुकसानसुद्धा झालेलं आहे पाऊस उशिरा पडल्यामुळे ते सुद्धा सरकार भरून देईल याची मला खात्री आहे. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये आज महिलांसाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. महिलांना एका अर्थाने न्याय मिळालेला आहे आणि त्याच्याबरोबर जे जे समाजाचे घटक आहेत जे जे शासकीय नोकरीमध्ये वेगवेगळ्या कंत्राटी पद्धतीने किंवा इतर पद्धतीने काम करत आहेत त्यांच्या सगळ्यांना भरीव अशी पगारवाढ ही आमच्या शासनाने दिलेली आहे. 1 लाखापेक्षा जास्त नवीन युवकांची भरती या ठिकाणी होते आहे. महाराष्ट्र समृद्धीच्या दिशेने जातो आहे. त्या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्व त्यांचे मंत्रिमंडळातले सहकारी सर्व नागरिक यांची सेवा करायची संधी मिळून दे आणि महाराष्ट्राची खूप भरभराट होऊन दे अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्याच्याचबरोबर ती बुद्धीची देवता आहे त्याच्यामुळे आमच्या मुलांना खूप चांगलं यश मिळावं त्यांच्याकडून चांगला अभ्यास घडावा आणि जगाला सर्व तऱ्हेच्या सेवा देण्याची शक्ती ईश्वराने त्यांना द्यावी आणि सर्वांची मनं जिंकून भारताने संपूर्ण जगावर राज्य करावं आणि ते करण्याची शक्ती आमचे पंतप्रधान महोदयांना द्यावी अशी सुद्धा मी ईश्वरचरणी प्रार्थना. एक गोष्ट अशी आहे की ते स्वतः भाविक आहेत. ते एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मुंबईला आलेले होते आणि ती व्याख्यानमाला मुंबई विद्यापीठामध्ये व्हायची होती. पण कधीही मुंबईला आल्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन ते आवर्जून करतात. ज्याला कोल्हापूरला येतात त्याला महालक्ष्मीचं दर्शन अवश्य करतात आणि मी हे स्वतःचं भाग्यावर समजतो. त्या दोन्ही ठिकाणचं पालकमंत्री देवाने मला केलं हे मी स्वतःचं भाग्य समजतो आणि त्याच्यामुळे गणरायाची सेवा करायला मिळते, महालक्ष्मीची सेवा करायला मिळते आणि एका अर्थाने भारतीय संस्कृती जपण्याचं जे काम आहे ते करण्याची संधी आपल्याला मिळणं आणि एवढ्या मोठ्या लोकांचे आपल्याला सहवास लाभणं
हा सुद्धा मोठेपणा आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामुळे मला ही संधी मिळाली. नाहीतर पालकमंत्री असलो तरी कुठेतरी शेवटच्या गाडीमध्ये आपण असतो आणि ज्या वेळेला हे मोठी लोक पोचतात गणपतीजवळ त्यावेळेला मात्र आपण तिथपर्यंत येतच असतो. आज ती सोय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतःच्या गाडीमध्ये बसण्याची व्यवस्था केली जेणेकरून प्रत्येक ठिकाणी मी वेळेवर पोहोचू शकलो. आशिष शेलार साहेबांचा गणपती होता तिथे वेळेवर पोहोचू शकलो. लालबागचा राजा मी भक्तच आहे. पादुका पूजनापासून ते विसर्जनापर्यंत प्रत्येक गोष्टीला उपस्थित राहण्याची लालबागच्या राजाकडून संधी मिळते आणि त्याच्यामुळे लालबागच्या राजाकडून किती सेवा केली तर त्या सेवेचे भरून भरून आशीर्वाद ते संपूर्ण मुंबईकरांना आणि महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जनतेला देत असतात आणि म्हणून लाखो भाविक त्या ठिकाणी येत असतात. तरी त्यांची सेवा करायला मिळणं ही सुद्धा एक देवाने दिलेली संधी आहे. त्याच्याबद्दल मी मनापासून सर्वांचे आभार मानतो आणि लालबागच्या राजाच्या चरणी आणि गणरायाच्या चरणी मनापासून या ठिकाणी वंदन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. मुंबईवरून कोकणात दाखल झालेले चाकरमानी गणेश भक्त आता परतीच्या प्रवासासाठी निघाले. 5 दिवसांच्या गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर रविवारी कणकवली रेल्वे स्थानकात हजारोंच्या संख्येनं प्रवासी दाखल झाले होते. त्यावेळी रेल्वे स्थानकात मोठी गर्दी देखील झाली होती. याच रेल्वे प्लॅटफॉर्मवर भटकणारे कुत्रे, वाढलेलं रान आणि गळक्या शेडमध्ये प्रवाशांना बसावं लागत असल्यानं प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाबद्दल संताप व्यक्त केला. लोकांना इथे बसायला जागा नाही आहे, सगळं पाणी पडतं आहे, पावसाचं मागे सगळी घाण आहे. रेल्वे, कोकण रेल्वे काही इकडे लक्ष देत नाही. जरा कृपया लक्ष द्या. इथे लोकांसाठी काहीतरी पावसाची व्यवस्था करा. गाड्या जास्त सोडा. वसंत पाटकर. आता ही 4ची गाडी अजून अद्यापासून आलेली नाही आहे. 4 तास गाडी लेट आहे. आम्ही 12:40 पासून थांबलोय, अजून आली नाही गाडी. मडगाव, उदाने. कुठे जात आहे आपण? वसई. किती वाजता आला? 12:40ला. 12:30 कडून काय सांगण्यात आलं? तेच सांगते, बघा आता तुम्ही गाड्या लेट आहेत त्या. दाखवा टीव्ही. काही सूचना वगैरे काय? काही नाही. प्रत्येक पॅसेंजरला जायला पाहिजे. खरं म्हणजे गाडी लेट आहे 3 तास, इन्फॉर्म करायला पाहिजे ना मोबाईलवरती. लहान मुलं देखील आपल्या नाही, आम्ही दोघीच, लहान नाही. ही लहान मुलं बघा दिसत आहेत ना, त्याच त्याचं प्रशासनाने काहीतरी योजना करायची ना. प्रवाशांना एवढा त्रास होतो, त्याचं काहीतरी योजना करून तुम्ही गाड्या सोडा ना. आम्हालाही कळतं की आपल्याकडे 2 ट्रॅक असल्यामुळे गाड्यांची होत नाहीये योजना, पण काहीतरी कन्व्हिनियंट करा ना प्रवाशांसाठी. एवढा तुम्हाला पैसा मिळतोय कोकण रेल्वेला, तरी तुम्ही प्रवाशांचे एवढे हाल करताय. मग इथे परिसर देखील जंगलमय आहे, रान वाढलंय, काय सांगतो? रान म्हणजे काय, आता इथे काय कधी पण काहीतरी येईल, चावून जाईल. मच्छर किती असतात रात्रीचे. हे बघा आता इथे आम्ही बसलो आहे, आता एवढा मोठा आभाळा एवढा जर पाऊस आला तर हे सगळं सामान भिजणार ना सर आमचं. मग आता आम्ही कधी पोचू याची शाश्वतीच नाही आहे. काही आणलं पण नाही आहे खायला. मग माझं नाव संजना दळवी. कुठे जात? मी जाते आता वसईला. परतीच्या प्रवासासाठी काय सांगाल नेमकी रेल्वेची परिस्थिती? रेल्वेचा ॲक्च्युली टायमिंग 12:40 आहे. आता वाजले आहेत 3:30. 3 तास लेट असून काही इंटिमेशन पण देत नाही. कमीत कमी SMS तरी पाठवले पाहिजे. लोक तात्काळ कोण 9 वाजल्यापासून आलेले आहेत, ते आता 4 तास लेट झाले, जेवले पण नाही आहेत. तुम्ही कणकवली रेल्वे स्थानकावर आहात? हां, आता मी आताच एक हँडिकॅप म्हणजे एजड वयाची बाई होती, तिला नेण्यासाठी जी व्हीलचेअर वापरली ती पूर्ण तुटलेली होती. म्हणजे इकडे सुविधा असे दाखवत आहेत पण सुविधा काहीच नाही आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढं रान वाढलं आहे की कुठचं पण जनावर पण येऊ शकतं. बस त्याच्यामुळे त्यांनी सुधारणा करावी जेणेकरून पब्लिकला त्रास नाही होणार. आजूबाजू परिसर तुम्ही म्हणताय, तुम्हाला काय अनुभव मिळाला?
आजूबाजू म्हणजे सगळं हे रान वाढले ते कमीत कमी तरी साफ केलं पाहिजे पावसाच्या टायमाला, आणि जी अस्वच्छता दिसते पटरीवर ती पण स्वच्छता केली पाहिजे. नाव काय आपलं? माझं नाव भाऊ बिडिये, मुक्काम पोस्ट नांदगाव. कुठे जाताय तुम्ही? मी आता याला मुंबईला चाललो आहे. कणकवली रेल्वे स्थानकावर आहात तुम्ही. काय सांगाल, काय परिस्थिती? मी आलो आहे ॲक्च्युली माझ्या फॅमिलीला सोडायला इकडे. इथे बघितलं तर इथे जंगलासारखं रान वाढलं आहे आणि ह्या रानावरती बसणारी मच्छर, आता जर तुम्ही बघितलं तर इथे छोटी मुलं वगैरे दिसतात. तर आज गाड्या पण लेट आहेत आणि गाड्या लेट असल्यामुळे लोकांना त्रास होतोच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त जर त्रास बघितला तर रेल्वे स्थानक आणि रेल्वे स्थानकावरती वाढलेलं हे जंगल आणि त्याचबरोबर हे पटरीवरती असलेली घाण ही जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत माझा सिंधुदुर्ग जिल्हा, मी आहे मालवणचा आणि मालवण हे पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. तर बरेचसे जे पर्यटक येतात ते कणकवली स्टेशनला उतरतात आणि कणकवली स्टेशनला उतरल्यानंतर आता पुढे करणार काय, तर पर्यटनाची सुरुवातच जर ह्या कचऱ्यापासून होत असेल आणि कणकवली रेल्वे स्थानकापासून होत असेल तर याच्या पुढे करणार काय. मग आम्ही कुठच्या तोंडाने सांगायचं की मी मालवणचं आहे आणि मालवण हे पर्यटन स्थळ आहे आणि जवळचं स्टेशन कणकवली स्टेशन आहे, असं मला तरी वाटतं. यावरती रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर व्यवस्थित कारवाई करावी आणि रेल्वे स्थानक जेवढे लवकरात लवकर, म्हणजे मिनिमम आज 6 दिवसांनी लोक जात आहेत, 11व्या दिवसाची जी लोकांची गर्दी असेल त्या गर्दीच्या वेळी हे जंगलही नसेल आणि त्याबरोबर ही घाणही नसेल, म्हणजे जी आता पटरीवर तुम्ही बघताय ती घाणही नसेल, असं मी म्हणजे माझ्या मनाप्रमाणे आपल्याला विनंती करीन आणि थांबीन. कोकणात बहुसंख्येने मुंबई चाकरमानी आणि गणेश भक्त हे दाखल झाले होते. 5 दिवसाच्या गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर हे आता परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. आपण कणकवली रेल्वे स्थानकावर आहोत. बहुसंख्य प्रवाशांनी आपल्याला सांगितले आहे की आपण रेल्वेसाठी इथे आलो आहोत, 4 ते 5 तास ट्रेन लेट आहेत, पण येथे आपण जर उपस्थित असेल तर 4 ते 5 वेटिंग करतोय. पण इथे जी परिस्थिती आहे ती खूप विदारक आहे, कारण येथे जंगलमय भाग आहे, रान एवढं वाढलं आहे की आणि ही बसण्याची आहे जी शेड आहे ती देखील दुरावस्था आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कसं बसायचं असा देखील असा प्रश्न ते प्रवासी विचारत आहेत. आणि बहुसंख्येने आपण जे प्रत्यक्षात पाहतो आहोत की येथे बाजूला जे रान वाढलेलं आहे ते आपल्याला दिसत आहे. कुठल्याही पद्धतीचा इथे नियोजन दिसलं नाही आणि त्यामुळे जंगलमय भाग हा कणकवली रेल्वे स्थानक असल्याचं काही प्रवाशांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही मला सांगा, कुठून आलात तुम्ही, कुठे जात आहे? आम्ही शिरवळून आलो. इथे परिसरामध्ये रान वाढलं आहे, गाड्याही लेट आहेत, काय सांगतात? हो, गाड्यांचं पण नियोजन बरोबर नाही यांचं आणि ते साफसफाई पण दिसत नाही, रान पण वाढलं आहे भरपूर. जरा स्वच्छता लक्ष द्यावा कोकण रेल्वेने आणि जरा सोयी चांगल्या कराव्या प्रवाशांसाठी. निश्चितच हे प्रवासी होते ते मुंबईला निघालेले आहेत. त्यांनी सांगितलं आहे की येथे जे स्वच्छतेकडे कोकण रेल्वेने लक्ष द्यावा, कारण आता जो गौरी गणपती विसर्जन आहे त्या गणपती विसर्जनानंतर आज रविवारी बहुसंख्य जे गणेश भक्त आहेत ते आता परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. दिवसातून येथून 15 ट्रेन ह्या कोकणातून मुंबईला जातात आणि त्यामध्ये प्रत्येक डब्यामध्ये कमीत कमी 100 पॅसेंजर असे धरले तर 16 डबे असतात. म्हणजे 30,000पेक्षा जास्त लोक हे येथून प्रवास करतात. काही हजारो लोक येथे वेटिंग देखील करतात, कारण 5-5, 6-6 तास ट्रेन लेट असतात आणि त्यामुळे अशा पद्धतीचं हे कणकवली रेल्वे स्थानकाचं विदारक परिस्थिती आपल्याला समोर आलेली आहे. कारण येथे जो जंगलमग भाग आहे की हे रेल्वे स्थानक आहे असा देखील काही प्रवाशांनी प्रश्न विचारले. त्यामुळे लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी येथील रेल्वे प्रवाशांची मागणी होत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. शिरोड्यात होणाऱ्या ताज प्रकल्पासाठी केलेल्या भूसंपादनातील स्थानिकांच्या घरांबाबत सामोपचाराने निर्णय घेऊ. ही जमीन मोजणीच्या वेळी कंपनी आणि पर्यटन विकास महामंडळ यांच्यासोबत चर्चा करून सर्व प्रश्न सोडवण्यात येतील. स्थानिकांच्या घरांवर कोणतेही अनिष्ट येऊ नये असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिरोडा वेळागरवाडी इथं ग्रामस्थांना दिला. शिरोडा वेळागरवाडी येथील ताज प्रकल्पाच्या पर्यटन क्षेत्रातून 9 हेक्टर क्षेत्र वगळण्याची मागणी स्थानिक शेतकरी आणि नागरिकांनी केली होती. याबाबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 23 ऑगस्टला
लिंगेश्वर मंदिर इथं या सर्व शेतकरी ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला होता. पुन्हा याबाबत सविस्तर बैठक घेऊन सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून बैठक घेण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. 24 सप्टेंबरला मंत्री केसरकर यांनी शिरोडा वेळागरवाडी इथं स्थानिकांना भेट देत ताज प्रकल्पासाठी भूसंपादित केलेल्या जागेची पाहणी केली. तसेच यात जी देवस्थानची ठिकाणं, मंदिरं, स्थानिकांची घरे, घरांचा काही भाग जात आहे त्याची पाहणी केली. यावेळी स्थानिकांनी सांगितलंय की आमचा पर्यटनास विरोध नसून शिरोडा वेळागरवाडी येथील सर्वे नंबर 1, 7, 29, 30 पैकी काही भाग, सर्वे नंबर 32 संपूर्ण भाग वगळण्याच्या दृष्टीनं अद्यापही स्थानिकांना न्याय मिळाला नाही. या क्षेत्रात अत्यंत दुर्बल शेतकरी असून या ठिकाणी शेती करून उदरनिर्वाह करतात. तसेच या ठिकाणी माड बागायती सुद्धा होत्या. मात्र शासनानं ही जमीन संपादित केल्यानंतर या जमिनीची मशागत न झाल्यानं दुरवस्था झाली आहे. 1994 पासून असणारी आमची मागणी पूर्ण करून हे क्षेत्र वगळून पर्यटन करावं अशी मागणी आहे. याबाबत मंत्री केसरकर यांनी स्थानिकांशी चर्चा करून यशस्वी तोडगा काढला तर मोजणीच्या वेळी कोणाची घरं, घरांचे कोपरे किंवा अन्य गोष्टी जात असतील तर तो भाग वगळण्याबाबत मोजणी करताना निर्णय घेण्यात येईल. एकंदरीत ताज प्रकल्पाच्या जागेची मोजणी करत असताना कोणत्याही कुटुंबावर अन्याय केला जाणार नाही असं लेखी सुद्धा MTDC मार्फत देण्यात येणार असल्याचा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिरोड्यात व्यक्त केला. तसेच या प्रकल्प सुरू झाल्यानंतर या ठिकाणच्या प्रत्येक घरातील एक युवकाला रोजगार देण्याची व्यवस्था केली जाणार आहे. त्याआधी त्यांना ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणार आहे. महिला बचत गटांच्या हाताला रोजगार मिळवून दिला जाईल. तसेच छोट्या छोट्या हॉटेलसाठी सुद्धा सबसिडी दिली जाणार आहे. या भागात समृद्धी आणण्याचा आपला प्रयत्न आहे. यावेळी माजी आमदार शंकर कांबळी, प्रांताधिकारी प्रशांत पानवेकर, तहसीलदार ओंकार ओतारी, शिवसेना जिल्हा संघटक सुनील डुबळे, शिरोडा ग्रामपंचायतचे माजी सदस्य कौशिक परब, सामाजिक कार्यकर्ते जनार्दन पडवळ यांच्यासहित भूमी अभिलेखचे अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ताज प्रश्न याच्यापूर्वीच सुटलेला आहे. अधिकचं कॉम्पेन्सेशन सगळ्या जमीन मालकांना देण्याचं निश्चित झालेलं आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने प्रश्न सुटला, याच्याबद्दल मला आनंद आहे. परंतु त्याच्याचबरोबर वेळागरवाडीमध्ये ज्यावेळेला नवीन कंपाऊंड होईल त्यावेळेला लोकांच्या काही ठिकाणी घराचे कोपरे आतमध्ये गेलेले आहेत, काही ठिकाणी देवस्थानं आहेत. तर ते प्रत्येक इंडिव्हिज्युअली ते सोडवायला लागेल. तर त्यांनी सर्वे करायला सांगितलेलं आहे आणि लवकरच ह्याच्यातून सुद्धा मार्ग काढून लवकरात लवकर हा प्रकल्प सुरू होत असताना मुलांना रोजगार मिळावा, महिला बचत गटांना रोजगार मिळावा, याच्यासाठी सुद्धा वेगवेगळे उपक्रम सुरू केले जाणार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जयघोषात 5 दिवसांच्या घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. सावंतवाडी शहरात मोती तलावाच्या काठावर तर ग्रामीण भागात नदीत गणरायांचं विसर्जन करण्यात आलं. 5 दिवसांच्या गणपतींसह गौरी गणपतींचं वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजी करत विसर्जन करण्यात आलं. विसर्जन स्थळी आरती, गारणं घालत पुढच्या वर्षी लवकर ये अशी साथ गणरायाला घालण्यात आली.
ग्रामीण भागात एकत्रितपणे गणेश विसर्जनाचा जल्लोष दिसून आला. डोक्यावरून मूर्ती विसर्जन स्थळी नेण्याची परंपरा जोपासली जाते. 5 दिवसांच्या गणपतींसह गौरींचंही वाजत गाजत विसर्जन करण्यात आलं. सावंतवाडी शहरात मोती तलावाच्या काठावर 3 ठिकाणी गणेश विसर्जनासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून विद्युत रोषणाई आणि मोती तलावाच्या काठावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच फुलांनी तलावकाठ सजवण्यात आला. कोल्हापूर येथील खास पथक यासाठी सावंतवाडीत दाखल होतं. केसरकर यांनी केलेल्या उपक्रमाचं गणेश भक्तांनी कौतुक केलं. दरम्यान रात्री उशिरा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मोती तलावाच्या विसर्जन स्थळांना भेटी देत गणरायाचा आशीर्वाद घेतला. गणेश विसर्जनात ते सहभागी झाले. सावंतवाडी तालुक्यात 7, 9, 11 दिवस गणपतींचा उत्साह घरोघरी पाहायला मिळतोय. पावसाचा व्यत्यय असताना देखील गणेश भक्तांच्या उत्साहात मात्र कोणतीही कमतरता दिसून येत नाही.
सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा जागेवर भाजप लढणार, प्रभाकर सावंत यांची प्रतिक्रिया. चाकरमानांचा परतीचा प्रवास, रेल्वे स्थानक बस स्टँडवर मोठी गर्दी. आणि निलेश राणेंना आमदार कर, विशाल परबांचं गणरायाला साकडं. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.